रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। 365 खेड्यांचा अधिपती रक्षणकर्ता श्रीदेव उपरलकरच्या वार्षिकोत्सवाला सुरुवात झाली आहे। सिंधुदुर्गसह मुंबई, पुणे, गोवा आदी भागातून भाविकांनी या उत्सवासाठी हजेरी लावली होती। फुलांची मनमोहक आरास, रोषणाई यामुळे चैतन्यमय वातावरण पाहायला मिळालं। सकाळपासूनच श्रीदेव उपरलकराच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली होती। तर सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले श्रीदेव उपरलकर समोर नतमस्तक झाले। या उत्सवाचा कोकणसार लाईव्हने घेतलेला आढावा पाहूया। तीनशे 65 खेड्यांचा अधिपती रक्षणकर्ता अशी ओळख असलेल्या श्रीदेव उपरलकराचा आज वार्षिकोत्सव होतोय आणि त्यानिमित्तानं आपण इथं देवस्थानमध्ये आलेलो आहोत। ही आपण संपूर्ण दृश्य पाहतोय। भाविकांची गर्दी देखील आहे आणि श्रीदेव उपरलकराचं रूप हे सजलेलं आहे। फुलांची सजावट देखील करण्यात आलेली आहे आणि आपल्यासोबत आहेत या देवस्थानचे मानकरी शितप, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत। या निमित्तानं वार्षिकोत्सव होतो श्रीदेव उपरलकराचा, भाविकांचं श्रद्धास्थान आहे, हे काय सांगाल? हे सावंतवाडी संस्थानचं देवस्थान आहे। हे राजा महाराजांपासून आज आपले शिवरामराजे भोसले, बापूसाहेब महाराज, साटम महाराज यांचे संबंध या देवस्थानशी आहेत। हे घारपी फुकरेचं देवस्थान रक्षणासाठी राजांनी आपल्या साटम महाराजांनी आणि राजेसाहेब यांचे चांगले संबंध, त्यांच्याकडे काही दैविक शक्ती होती साटम महाराज, त्याप्रमाणे राजेसाहेबांना सांगून बापूसाहेबांना असं असं पुढे तुझ्यावर काही संकट येणार आहे, मग त्या संकटाच्या वेळी तर हे एक देवस्थान, ही दिसणारी दोन पाषाणं आहेत, ही घारपीची आहेत, यांच्याने रक्षणासाठी इथे आणली। तर सेनापतीला हे देवस्थान पाषाणं कोलगावला न्यायची होती, पण ही उपरल मशानभूमी आहे। मशानभूमीमध्ये दोन्ही पाषाणं ही इथेच राहून 365 गावाचं राखण करतो म्हणून साक्षात्कार आपल्या बापूसाहेबांना दिला आणि त्याप्रमाणे हे जे काय देवस्थान आहे ते प्रतिवर्षाप्रमाणे फेब्रुवारी पहिला आठवडा, पहिला गुरुवार, आज त्याचा वाढदिवस, अभिषेक पूजा केली जाते आणि त्याप्रमाणे जे आपले भक्तगण या ठिकाणी उभे आहेत हे प्रतिवर्षा त्या देवतेची सेवा करतायत आणि भक्तगणांच्या हातून हे कार्य पूर्णत्वास उपरलकर महाराज आपल्या समोर उभे आहेत आणि ते पूर्ण करून घेत आहेत। आम्ही वाडवडलापासून आमच्याकडं असल्यामुळे आम्ही शितप, आमचं आडनाव नाईक, पण ते त्यावेळी आपल्याला राजवाड्यातून शितप म्हणून तुम्हाला ओळखतील म्हणून शितप या नावाने आम्ही या देवस्थानची सेवा करत आलेलो आहे आणि पुढे आम्ही सेवा करणार। कोरोनानंतर हा वार्षिकोत्सव अगदी धूमधडाक्यात होतोय, तर एकंदरीत नाही, कोरोनाला आपल्या इकडे सावंतवाडीमध्ये कुणालाही काय झालेलं नाही, कारण प्रत्येक भक्तगणांनी अनेक बंधनं होती आणि त्यानंतर 12-12, 2-2 वाजता आम्ही झोपलेल्या अंतरुणातून फोनवर घरमटीकडनं हात मारलेला आहे आणि आपले भक्तगण पूर्णपणे आज सुखी आहेत, कोरोनामुक्त आहेत आणि कोरोनापासून आपल्या सावंतवाडी संस्थानला कुठलंही काही झालेलं नाही असं मला वाटतं। असं ह्या देवाने प्रचिती पण दिली, त्यांचे नवस पण असतात। आम्ही कोरोनातून वाचलो म्हणतात, घे तुझा कोंबडा, पूर्ण तू जशी रखवाली पुढे रखवाली द्या असं म्हटलं जातं। वार्षिकोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांची रेलचेल आपल्याला पाहायला मिळते। आता एकंदरीत कार्यक्रमाचं स्वरूप कसं असेल रात्रीपर्यंत? हे रात्रीपर्यंत म्हणजे आता भजन मंडळ आता जे म्हणजे चालू असतं ते सकाळपासून भजन कीर्तन असतं, काही आरत्या केल्या गेल्या आणि त्याप्रमाणे आता 7 वाजता दशावतार नाट्य मंडळ साधारण नाटक करणार आहेत। हे रात्रभर चालूच असतं। हे कार्यक्रम हे स्वतः येऊन पुढे येऊन भक्तगण करत असतात आणि त्यांच्या हाताने हा कार्यक्रम उत्साहाने पार पडतो
आणि आज आपण जी काय मेहनत 2 महिने घेत होतो मेहनत मी ह्या कार्यक्रमासाठी आणि ते मी पूर्ण करून महाराज आमच्या हातून घेतो आहे. असंच पुढे त्यांची कृपादृष्टी तुमच्या चॅनलला चांगलं यश मिळू दे आणि उपरलकर महाराजांची कृपादृष्टी असू दे. धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. तर हे होते श्रीदेव उपरलकर देवस्थानचे मानकरी शितप आणि त्यांनी आपल्याशी संवाद साधला. या निमित्तानं आता रात्रभर अनेक कार्यक्रमांची रेलचेल आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण ही सगळी थेट दृश्य पाहतोय. भाविकांची गर्दी अगदी सकाळपासून इथं पाहायला मिळते. दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत अगदी आणि संपूर्ण जे देवस्थान मंदिर आहे ते फुलून गेलेलं आहे भक्तांनी आणि ही आपण थेट दृश्य या निमित्तानं इथं पाहतोय. आपल्यासोबत काही भाविक देखील आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. काका कुठून आलात? निरवडे. देवस्थानचा आज वार्षिकोत्सव होतोय का? आपल्या भावना आहे? हो आहेत ना, दरवर्षीप्रमाणे होत आहे ते उत्सव. आमच्या गावी सुद्धा असंच आहे. जे वेगवेगळी देवस्थानाचे मंदिरं आहेत ते उत्सव होत आहेत आणि इथं आम्ही बालपणापासून येतो आहे. आम्हाला याची आवड आहे आणि आमची आवड मिळण्यापेक्षा आमची श्रद्धा आहे तेव्हा. तर त्याचबरोबर अजून काही भाविक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधूया. ताई कुठून आला? सावंतवाडी, प्रॉपर सावंतवाडी. दरवर्षीप्रमाणे यंदा असा मोठ्या उत्साहात पार पडतोय, काय सांगता? यंदा खूपच गर्दी आहे, दरवर्षी नव्हती तशी. काय वाटतं एकंदरीत, कसा माहोल वाटतोय? छान. तर अगदी मोजक्या शब्दात त्यांनी प्रतिक्रिया दिल्यात आणि आपण पाहतोय अगदी भाविकांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, आनंद आणि उपरलकर देवाचं दर्शन घेण्यासाठीची आस प्रत्येकाला लागलेली आहे. अजून काही आपल्यासोबत भाविक आहेत. काका कुठून आला? मी सावंतवाडी, सबनीसवाडा. काय वाटतं एकंदरीत मोठ्या भक्तिमय वातावरण आहे सगळं. सगळे दर्शन लाईनीत व्यवस्थित घेत आहेत हां. आणि देव हा नवसाला पावणारा आहे, त्यामुळे बहुतेक लोकांची श्रद्धा आहे की आपण आलो तर इथून काहीतरी घेऊन जाणार, एवढी श्रद्धा आहे त्या लोकांची या देवावर. त्यामुळे बाहेर सिंधुदुर्गातलेच नाही तर इतर जिल्ह्यातलेही लोक आज येतात इथे. गोव्यातून येतात, कोल्हापूरमधून येतात, बेळगाववरून येतात, सगळीकडून येतात. एवढी श्रद्धा आहे आणि नवसाला पावणारा देव आहे. नक्कीच जसं त्यांनी सांगितलं की नवसाला पावणारा देव म्हणून याची प्रचिती आहे, ख्याती आहे. बरं, आपण अजून काही भाविकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांच्याकडून त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. दादा कुठून आलायस, काय सांगशील? खासकेल वाड्यात नाही, दरवर्षी येतो मी. कशा पद्धतीनं काय वाटतंय तुला एकंदरीत? चांगलं आहे एकदम. असे अनेक भाविक जिल्हाभरातून या देवस्थानच्या दर्शन घेण्यासाठी हजेरी लावत असतात. नवसाला पावणारा, हाकेला धावणारा अशी या श्रीदेव उपरलकरची ख्याती आहे. आपण जर पाहिलं तर अगदी देवस्थानपासून सुरू झालेली रांग अगदी शेवटपर्यंत आहे आणि दिवस म्हणजे सकाळपासूनच भाविकांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे आणि उत्साहाचं वातावरण आहे एकंदरीत. त्याचबरोबर दुकानंसुद्धा थाटलेली आहेत आजूबाजूला, त्यामुळे तिथेसुद्धा गर्दी आपल्याला पाहायला मिळते खरेदीसाठीची. आणि अगदी रात्रभर हा जो कार्यक्रम आहे तो पार पडणार आहे. देवस्थानचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक इथं हजेरी लावत असतात आणि त्याचीच प्रचिती आपल्याला पाहायला मिळते. अधिपती श्रीदेव उपरलकर हा सावंतवाडी राजघराण्याचं दैवत मानलं जातं. अशी आख्यायिका सांगितली जाते की ज्यावेळी राजघराण्यावर शत्रूंनी हल्ला केला होता त्यावेळी राजेंनी श्रीदेव उपरलकराला साकडं घातलं होतं, हाक घातली होती आणि त्यानंतर मधमाशांचं पोळं हे शत्रूवर तुटून पडलं होतं आणि हा हल्ला परतवून लावला होता. हे तेच ठिकाण आहे ज्यावरून हे मधमाशांचं पोळं जे होतं ते शत्रूंवर त्यांनी आक्रमण केलं होतं आणि तो जो संपूर्ण जे काही संकट होतं शत्रूचं, जे राजघराण्यावर आक्रमण करण्यासाठी आलं होतं ते परतवून लावलं होतं. तेव्हापासून राजघराणं असेल, त्याचबरोबर सावंतवाडीकर असेल आणि देशभरातील विविध
विविध ठिकाणचे भाविक असतील ते या ते या देवस्थानसमोर नतमस्तक होतात. आतासुद्धा सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी या ठिकाणी जो मान आहे तो देवाला देत देवाचं दर्शन घेतलं आणि आता ते पुढच्या दर्शनासाठी म्हणजे श्रीदेव उप्रेलकराच्या दर्शनासाठी रवाना झालेले आहेत. श्रीदेव उप्रेलकर आणि सावंतवाडी राजघराणं याचं एक अतूट नातं आहे. श्रीदेव उप्रेलकराचा सावंतवाडी राजघराण्यावरचा जो कृपा आशीर्वाद आहे तो अगदी संस्थान काळापासून आहे. त्याची आख्यायिका पण आपण जाणून घेतली आणि ही जी दर्शनाची परंपरा आहे ती आजतागायत सावंतवाडी संस्थानकडून तशीच पूर्वापार चालत आलेली आहे आणि त्याच पिढीतले युवराज लखमराजे भोसले आपल्यासोबत आहेत. नुकतंच त्यांनी श्रीदेव उप्रेलकराचं दर्शन घेतलं. त्यांच्याचकडून जाणून घेऊया की ही नेमकी परंपरा काय आहे, काय आख्यायिका आहे. युवराज, आपलं खूप स्वागत. नमस्कार. नुकतंच दर्शन घेतलंय, काय वाटतंय? आज श्रीदेव उप्रेलकरच्या निमित्ताने वाढदिवसाच्या निमित्ताने इथं आज आलो आहे आणि दरवर्षीसारखं आपण इथं दर्शनासाठी येतो. म्हणजे पहिला आठवडा फेब्रुवारीचा गुरुवार असतो तर त्या निमित्ताने येत राहतो. कोणतरी आपल्या राजघराण्यातून कोणतरी येत राहतो आणि त्याच्यासाठी त्यांनी म्हणजे रक्षक केलेलं आहे सावंतवाडी इथल्या 365 गावांचं. तर तसंच मी प्रार्थना करतो की ह्या पुढून पण इथल्या लोकांचे आणि आपल्या राजघराण्याचे आणि इथं कोण काय असेल त्यांचं आशीर्वाद सगळ्या घेऊन आणि असंच बनवून मी 2 शब्द सांगतो. एक आख्यायिका सांगितली जाते. संस्थांचं जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा तो परतवून लावण्यात श्रीदेव उप्रेलकरांना आपला आशीर्वाद दिला होता आणि तो जो हल्ला होता तो परतवून लावला होता. ती आख्यायिका आपण काय सांगता? मी असं म्हणजे नुसतं सांगू शकतो की ते आपले अजूनपर्यंत रक्षकच आहे आणि अजूनपर्यंत रक्षकच राहतात. म्हणून आता इथं कोण वाडीत तर सावंतवाडी पण येतो असं इथं म्हणजे आपले म्हणजे सुरक्षक राहतात तसंच राहतात आणि तसंच राहतातच आहे. आणि लोक असे आपण बघताय की एवढे येतच राहतात आणि असं पुढं जाऊन पुढच्या वाटचालीसाठी पण असं येत राहणारच. आणि आपलं म्हणजे राजघराण्यांचे त्याचे संबंध भरपूर आहेत आणि असं संबंध राहणारच इथून पुढच्या काळात. आणि मी आपल्यासोबत मानकरी शितपसुद्धा आहेत. खरं तर राजघराण्याचं आणि श्रीदेव उप्रेलकर यांचं जे नातं आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल या अतूट नात्याविषयी? हे आमच्या वाडवडिलांपासून चालत आलेलं आहे. जी काय आख्यायिका आहे मी मगाशी तुम्हाला त्याची वाट दिलेली आहे आणि त्याप्रमाणे आता स्वतःच लखनराजे साहेब दर्शनासाठी येऊन त्यांच्याने आपला नवसपोच केलेला आहे. तर हे संस्थान जे आहे जो आज समोर दिसणारा हा देवता हा पूर्ण संस्थान रत्नागिरी जिल्ह्याचे राजे आपल्यासमोर उभे आहेत. तर ह्यांचं रक्षण काही पूर्वजांप्रमाणे त्यांच्यावर आलेले जे काय इंग्रज आलेत, इंग्रजांनी जे काय हल्ला केला, जे त्यांना ह्या दोन्ही पाषाणातून इंग्रजांनी हकलून लावलं, पळून लावलं आणि ते काय त्यांच्याकडे असणारे जे काय साहित्य आहे तलवार आहे ते आज सेनापतींना मिळवून दिलं. तर बापूसाहेब महाराज हे पूजेला बसले होते आणि त्यावेळी सेनापती दळवीने सांगितलं असं इंग्रज येत आहेत. मग त्याप्रमाणे तुम्हाला ह्याची पूर्ण सूचना दिलेली आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्याने हाकलून लावलं आणि 365 गावाचं रक्षण करतो म्हणून आपल्या राजे बापूसाहेब महाराजांना त्यांचा साक्षात्कार झाला आणि संस्थान आपलं निरोगी स्वच्छ आणि व्यवस्थित आज पूर्ण राजघराण्याने आज आपलं सगळ्यांचं प्रजेचं लोकांचं हे केलेलं म्हणजे रक्षण केलेलं आहे. हे राजघराण्यामुळे झालेलं आहे. आम्ही त्यांचे सेवक आहोत आणि असंही जसे आज त्यांच्या चरणी आलेत सावंतवाडी संस्थान हे त्यांच्यानी आज हे उत्सव बघत आलेले आहेत. पुढेही त्यांच्याकडनं आम्हाला जसं आतापर्यंत सहकार्य लाभले तसंच त्यांच्या यातून उप्रेलकर यांची सेवा करून घेऊन
तर हे होते सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले. त्यांनी नुकतंच दर्शन घेतलं आणि आपले आभार. आपण आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी. तर आपण पाहिलं की आता मोठ्या संख्येनं गर्दी वाढत चाललेली आहे. भाविक दर्शनासाठी रांगा लावत आहेत आणि सकाळपासूनच ही जी गर्दी आहे ती वाढत चाललेली आहे आणि आता विविध कार्यक्रमांची जी रेलचल आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. 365 खेड्यांचा अधिपती रक्षणकर्ता म्हणून श्रीदेव उपरलकराची ओळख आहे. सावंतवाडी राजघराण्याचं दैवत म्हणून मानलं जातं आणि अपार श्रद्धा सावंतवाडीकरांची या देवस्थानावर आहे. आता रात्रीपर्यंत ही गर्दी आणखीन वाढणार आहे. मात्र हा उत्साह कोरोनानंतरचा आपल्याला पाहायला मिळतोय. उपरलकरच्या वार्षिकोत्सवानिमित्त ही सजावट आपल्याला पाहायला मिळते. फुलांची आरास करण्यात आलेली आहे. त्यामुळे एक नवचैतन्याचं वातावरण आपल्याला या देवस्थानात पाहायला मिळतं आहे. कॅमेरामॅन सुशांतसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.